मी शीतल आस्वादमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते। आज आपण रव्याची कुरडई बनवणार आहोत। कुरडई बनवायची म्हणले की गहू भिजू घालणे, मिक्सरला वाटणे, त्याचा चीक काढणे, गाळणे अशी प्रोसेस असते। परंतु आज आपण रव्याची कुरडई बनवणार आहोत। त्यामुळे फक्त भिजवणे आणि शिजवणे या दोनच गोष्टी करून आपल्याला झटपट अशी रव्याची कुरडई बनवायची आहे। यामध्ये आपण चीक कसा तयार करायचा, तो शिजवायचा कसा आणि चीक शिजला की नाही हे ओळखायचं कसं, असं आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत। त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडली असतील तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका। तसेच अशाच सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा। चला तर मग आपण कुरडई बनवायला घेऊ। कुरडई बनवण्यासाठी इथे मी 2 कप बारीक रवा स्वच्छ निवडून घेतलेला आहे। आता हा रवा आपल्याला धुवून घ्यायचा आहे। आता रवा कसा धुवायचा ते बघू। रवा धुण्यासाठी मी इथे भरपूर असे पाणी घेतलेले आहे। रव्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे। हाताच्या साहाय्याने आपण रवा फिरवून घेऊ, ज्यामुळे तळाशी असलेली घाण वरती येईल। दाखवल्याप्रमाणे प्रोसेस करून घ्या। आता आपण 1 ते 2 मिनिट रवा असाच पाण्यामध्ये ठेवायचा आहे। यामुळे रव्यामधली घाण पाण्याबरोबर वरती येईल। जर आपण लगेच रव्यात पाणी घातले आणि लगेच बाहेर काढले तर पाण्याबरोबर रवा बाहेर येतो। म्हणून याला आपण 1 ते 2 मिनिटं भिजत ठेवायचे आणि नंतरच वरी आलेले पाणी काढून घ्यायचे आहे। पाणी अगदी अलगद काढून घ्यायचे आहे। पाण्याबरोबर रवा यायला लागला की आपण तिथेच थांबायचे आहे आणि पुन्हा एकदा पाणी ओतून रवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे। अशाच पद्धतीने मी हे इथं 3दा रवा धुवून घेतलेला आहे। आता यामध्ये पुन्हा पाणी घालून आपल्याला घ्यायचे आहे। हाताने ढवळून घेत आहे मी इथे आणि हा रवा आपल्याला आणखीन झाकून ठेवायचा आहे। आता हीच प्रोसेस आपण 3 दिवस करणार आहोत। म्हणजेच सकाळी रव्यातील पाणी काढून घ्यायचे, त्यामध्ये दुसरे फ्रेश पाणी टाकायचे आणि झाकून ठेवायचे। तसेच संध्याकाळी देखील आधी रव्यातील पाणी काढून घ्यायचे आणि नंतर दुसरे पाणी घालून रवा झाकून ठेवायचा। हे सतत 3 दिवस मी इथे करून घेतलेले आहे। तुम्ही बघू शकता इथे रवा आपला व्यवस्थित असा भिजलेला आहे। आता वरती असणारे पाणी मी अलगदपणे काढून घेत आहे। पाण्याबरोबर रवा येऊ लागला की आपल्याला तिथेच थांबायचे आहे। आता इथे आपला चीक व्यवस्थित असा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे। आता हा चीक मी चमच्याच्या साहाय्याने मोकळा करून घेत आहे। आता आपल्याला कुरडईसाठी चीक शिजवायला ठेवायचा आहे। त्यासाठी आपण पाणी किती वापरायचे ते बघू। आता इथे आपण चीक मोजून घेऊ। आपला जेवढा चीक असेल तेवढेच पाणी आपल्याला वापरायचे आहे। तुम्ही इथे बघू शकता जवळपास पाऊण डब्बा आपला इथे चीक तयार झालेला आहे। आता एक जाड बुडाचे पातेले घेतलेले आहे। त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून मी पातेल्याला ते तेल सर्वत्र लावून घेत आहे, ज्यामुळे कुरड्याचा चीक तळाशी चिटकणार नाही। आता इथे तुम्ही बघू शकता जेवढा चीक होता तेवढेच पाणी घेऊन मी पाणी उकळायला ठेवलेले आहे। मध्यम आचेवर आपण हे पाणी आता उकळून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता इथे पाण्याला उकळी आलेली आहे। त्यामध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे। इथे मी जवळपास 1.5 चमचा मीठ घेतलेलं आहे। मीठ घातलं की पाणी चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे। आता मी इथे झाकण ठेवून पाण्याला एक उकळी येऊ देत आहे। पाण्याला एक उकळी आली की अर्धा फुलपात्र मी त्यातील पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे। गरज पडल्यास आपण या पाण्याचा वापर करणार आहोत। आता पाण्याला उकळी आलेली आहे। आपण हळूहळू करून चीक शिजवून घ्यायचा आहे। इथे एक बेलण्याच्या साहाय्याने मी चीक हटवून घेत आहे। एका हातात बेलणं आणि दुसऱ्या हाताने चीक मी हळूहळू इथे ओतून घेतलेला आहे। पातेल्यामध्ये उर्वरित राहिलेला चीक देखील गरम पाणी घालून मी यामध्ये पुन्हा ओतून घेतलेला आहे। तुम्ही बघू शकता बेलण्याच्या साहाय्याने मी इथं व्यवस्थित असा चीक हटवून घेत आहे। चीक व्यवस्थित हटवून घ्यायचा, जेणेकरून यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत।
इथे आपला चीक व्यवस्थित असा हटून तयार झालेला आहे। बेलण्याला लागलेला चीक पाण्याचा हात घेऊन मी इथे काढून घेत आहे। आता उलटण्याच्या साहाय्याने मी हा चीक सर्व एकत्रित करून घेत आहे। आता हा आपल्याला चीक 5 ते 7 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे। त्यासाठी आपण हा चीक सर्व एकत्रित करून व्यवस्थित झाकून ठेवायचा आहे। तुम्ही बघू शकता पाण्याचा हात घेऊन मी चीक व्यवस्थित पातेल्यामध्ये दाबून घेत आहे। आता याला झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिट वाफ काढून घेणार आहोत। 3 ते 4 मिनिटानंतर पुन्हा आपण हा चीक उलटण्याच्या साहाय्याने एकत्रित करून घ्यायचा आहे। तळाशी असणारा चीक वरती काढून घ्यायचा आणि वरती असणारा चीक आपण तळाशी घालून पुन्हा एकदा याला आपण झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची आहे। आता इथे मी उलटण्याला लागलेला चीक पाण्याचा हात घेऊन पातेल्यामध्ये पुन्हा टाकत आहे आणि पातेल्यामधला चीक हा दाबून पुन्हा आपल्याला झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून आपला चीक हा सर्व बाजूने व्यवस्थित असा शिजला जाईल। आता हा चीक मी पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिट झाकून ठेवून शिजवून घेत आहे। तुम्ही बघू शकता जसा चीक शिजत येईल तसं चिकाला चकाकी येते, त्याचबरोबर चीक पातेल्यापासून वेगळा व्हायला लागतो। आता आपला चीक इथं शिजून तयार झालेला आहे। पातेल्यापासून चीक वेगळा होत आहे। चीक शिजत आला की तो भांड्यापासून वेगळा व्हायला लागतो, तसेच त्याला चकाकी येते। आता आपण हा चीक शिजला की नाही ते बघू। यासाठी मी हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि चिकातील एक गोळा घेत आहे। आता हा गोळा आपल्याला दाबून घ्यायचा आहे। जर तो गोळा हाताला चिटकला तर आपला चीक हा व्यवस्थित शिजला नाही असे समजावे। आता इथे आपला चिकाचा गोळा व्यवस्थित असा शिजून तयार झालेला आहे। आता पुन्हा एकदा मी उलटण्याला लागलेला चीक हाताने काढून घेत आहे आणि पातेल्यामध्ये झाकून ठेवणार आहे। आता हा चीक आपल्याला 1 ते 2 मिनिट व्यवस्थित असा आणखीन एकदा शिजवून घ्यायचा आहे। यासाठी मी उलटण्याच्या साहाय्याने हा चीक सर्व एकत्रित करून घेत आहे आणि झाकून ठेवत आहे। कुरडईसाठी शेवगा तयार करेपर्यंत आपला चीक शिजवून घ्यायचा आहे। आता इथे चीक व्यवस्थित तयार झालेला आहे, त्याचबरोबर मी शेवगाही तयार करून घेतलेला आहे। हाताच्या किंवा उलटण्याच्या साहाय्याने मी शेवगा भरून घेत आहे। एका कॉटनच्या कपड्यावर आपल्याला या कुरड्या घालून घ्यायच्या आहेत। मेन कापड किंवा कॉटनचा कपडा इथे वापरू शकता। आपल्या आवडीप्रमाणे 2-3 वेड्याच्या कुरड्या तुम्ही घालू शकता। तुम्ही बघू शकता इथे आपल्या कुरड्या व्यवस्थित अशा तयार झालेल्या आहेत। म्हणजेच आपला इथे चीक ही व्यवस्थित शिजलेला आहे। चीक व्यवस्थित शिजला की नाही हे ओळखण्याची आणखी एक पद्धत म्हणजे तयार झालेली कुरवडी जागची उचलून बघायची। जर कुरवडी व्यवस्थित उचलली गेली तर आपला चीक व्यवस्थित शिजला गेला आहे असे समजावे। आता इथे आपल्या सर्व कुरवड्या तयार करून झालेल्या आहेत। उर्वरित पिठामध्ये मी किंवा चिकामध्ये मी 1 वाटी तीळ घालून घेत आहे। इथे मी तिळाच्याही कुरवड्या काही करून घेत आहे। आता इथे तीळ घालून चीक व्यवस्थित असा मी मिक्स करून घेत आहे। आता इथे तीळ घातलेला चीक ही व्यवस्थित असा मी मिक्स करून घेतलेला आहे। आता मी शेवची ताटली बदललेली आहे, म्हणजे कुरडईसाठी थोडीशी मोठी ताटली बदलून घेतलेली आहे। आता मी इथे तिळाच्याही कुरवड्या करून घेणार आहे। तीळ घालून केलेली कुरडई ही चवीला खूप छान लागते। आता इथे आपल्या कुरवड्या मी सगळ्या तयार करून घेत आहे। पातेल्यामध्ये शिल्लक राहिलेले किंवा चिटकलेले पीठ मी काढून घेतलेलं आहे। आता या चिकाच्या मी खारवड्या घालून घेत आहे। ज्याप्रमाणे आपण डाळीचे सांडगे किंवा
बाजरीच्या खारोड्या करतो त्याचप्रमाणे हे आपल्याला सोडून घ्यायचं आहे। आता इथे आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरवड्या तयार झालेल्या आहेत। आता या कुरडयांना मी 2 ते 3 दिवसाचं कडक ऊन देऊन घेतलेलं आहे। 3 दिवसानंतर ही कुरवडी आपली पांढरी शुभ्र तयार झालेली आहे। आता या कुरडया मी तेलामध्ये तळून घेत आहे। कुरडई तेलात टाकताच टम अशी फुगते, म्हणजेच गव्हाप्रमाणे आपली रव्याची कुरडई तितकीच खुसखुशीत आणि पांढरी शुभ्र तयार झालेली आहे। अशाच सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसाठी तुम्ही माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत।